हाय फ्रेंड्स, आज मी तुमच्याबरोबर शेअर करत आहे ऑथेंटिक मातीच्या भांड्यामध्ये सुरमई फिश करीची रेसिपी. ते पण आपण बनवणार आहेत नारळाच्या दुधामध्ये. तर चला बनवूया ऑथेंटिक सुरमई फिश. या रेसिपीसाठी मी एक सुरमई फिश घेतली होती, ज्याला साफ करून आणि तुकडे करून घेतलेले आहे. त्यामध्ये मी मीठ टाकत आहे चवीनुसार आणि मॅरिनेट करत आहे. त्यानंतर आपण टाकूया 1/4 टीस्पून हळद आणि हाफ टीस्पून टाकूया लाल मिरची पावडर. आणि आपल्याला हे मसाले मिक्स करून घ्यायचे आहे आणि आपण पहिले या सुरमई फिशला फ्राय करून घेऊया. तर हे बघा, इथे मी लाल मिरची पावडर, हळद आणि मीठ टाकून घेतलेलं आहे आणि ते फिशमध्ये चांगल्या प्रकारे लावून घेतलेले आहे. तर इथे आपण याला आता फ्राय करून घेऊया. तर तवा आपण ठेवूया गरम करायला आणि तवा चांगला गरम झाल्यानंतर तेल टाकूया आणि तेलही चांगले गरम करून घेऊया. आणि तेल जेव्हा गरम होईल तेव्हा आपण याच्यामध्ये जी आपण फिश मसाला लावून घेतलेली होती ती फिश टाकून तिला फ्राय करून घेऊया. जास्त मसाले टाकून आपल्याला फिशला फ्राय नाही करायचं आहे, थोडेच मसाले टाकून इथे बघा मी फिशला फ्राय करून घेत आहे. तर दोन्ही साईडने मी फिशला इथे फ्राय करून घेतलेलं आहे. हे बघा, तरी आपली आता फिश फ्राय झालेली आहे. आता इथे आपण एक पातेलं घेऊया. तर इथे मी जे मातीचं बर्तन असते ते वापरलेलं आहे, कारण त्याच्यामध्ये एकदम आपली चांगली करी जी आहे ती तयार होईल. त्यानंतर 2 चमचे तेल टाकून 7 ते 8 मेथीचे दाणे टाकलेले आहे. त्यानंतर आपण याच्यामध्ये टाकूया एक मध्यम साईजचा कांदा चिरलेला आणि कांद्याला परतून घेऊया सॉफ्ट होईपर्यंत. तर आज आपण मातीच्या जे भांडं आहे त्याच्यामध्ये आपण तयार करत आहे हा विलेज स्टाईल फिश करीची रेसिपी. तर हे बघा, कांदेही आपले चांगल्या प्रकारे सॉफ्ट झालेले आहेत. त्यानंतर आपण याच्यामध्ये टाकूया 2 मध्यम साईजचे टोमॅटो बारीक चिरलेले आणि टोमॅटोलाही आपण इथे परतून घेऊया जिथपर्यंत थोडे टोमॅटो सॉफ्ट होत नाही. तर 2 मिनटं इथे मी टोमॅटोलाही परतून घेणार आहे. तर हाय फ्लेमवरती 2 मिनटं टोमॅटोलाही मी परतून घेतलेलं आहे. इथे मी मसाल्याचं वाटण तयार केलेलं आहे. तर याच्यामध्ये 3 हिरवी मिरची, अर्धा कप कोथिंबीर आणि 10 ते 12 लसूण पाकळी घेतलेली होती, ज्याला मी ग्राइंड करून घेतलेला आहे. तो मसाला आपण इथे टाकूया. तर हे सर्व मसाला इथे मी टाकलेला आहे. त्यानंतर आता इथे परत आपण 2 मिनटासाठी परतून घेऊया. हाय फ्लेमवरतीच मी परतत आहे. तर इथे मी 2 मिनटं परतून घेतलेलं आहे. त्यानंतर आपण टाकूया मीठ चवीनुसार, 1/4 टीस्पून हळद. त्यानंतर मीठ घेतलेलं आहे चवीनुसार, हाफ टीस्पून लाल मिरची पावडर आणि 1/4 टीस्पून धणे पावडर. कारण आपण जास्त याच्यामध्ये धणे पावडर नाही टाकायचं आहे, आपण कांदा आणि टोमॅटोही वापरलेला आहे. तर इथे मी सर्व मसाले टाकून मसाल्याचं वाटणाचंच थोडं पाणी पण टाकणार आहे. तर पहिले आपण हे मसाले मिक्स करून घेऊया आणि 1 मिनटासाठी परतून घेऊया. तर हे बघा, 1 मिनटं इथे मी परतून घेतलेलं आहे. त्यानंतर आपण याच्यामध्ये थोडंसं मसाल्याच्या वाटणाचंच पाणी टाकत आहे, कारण चांगल्या प्रकारे जे कांदे आहे, टोमॅटो आहे ते सॉफ्ट झाले पाहिजेत. तर इथे मी थोडंसं पाणी टाकून आता आपण याला लो फ्लेमवरती कमीत कमी 4 ते 5 मिनटं शिजवून घेऊया. तर मिक्स करून घेतलेलं आहे आणि लो फ्लेमवरती मी 5 मिनटं ठेवलं होतं. आणि हे बघा, आपला कांदा आणि टोमॅटो आहे ते चांगल्या प्रकारे सॉफ्ट झालेलं आहेत आणि तेलही सुटला गेलेलं आहे. आणि 1 मिनटं परत मी हाय फ्लेमवरती परतून घेतलेलं आहे. त्यानंतर इथे मी अर्धा घेतलेला होता ओलं नारियल, म्हणजे ओलं खोबरं इथे मी घेतलेलं होतं, त्याचा मी दूध काढून घेतलेलं आहे. आणि हे दूध टाकताना आपल्याला गॅसची फ्लेम एकदम लो ठेवायची आहे आणि चमच्याने इथे मिक्स करत घ्यायचं आहे आणि टाकत जायचं आहे. तर कधीही तुम्ही जे नारळाचं दूध वापरत असाल तर गॅसची फ्लेम लो ठेवूनच टाका, नाहीतर ते फाटण्याची शक्यता असते. तर इथे हलक्या हाताने आपल्याला मिक्स करायचं आहे आणि आपण इथे 10 मिनटं याला उकळवून घेऊया एकदम लो फ्लेमवरती. नारळाच्या दूधला हे बघा चांगल्या प्रकारे बॉईल झालेलं आहे आणि 10 मिनटं मी उकळवून घेतलेलं आहे. तर 10 मिनटानंतर आपण याच्यामध्ये टाकूया जी आपण सुरमई फिश फ्राय केलेली होती ती. त्याच अगोदर आपण टाकूया कोकमाचे 3-4 तुकडे. याच्यानेही टेस्ट खूप चांगलं येतं. तुम्ही कोकमाच्या ऐवजी चिंचेचाही वापर करू शकता. तर कोकमाला मी 1 टेबलस्पून पाण्यामध्ये भिजवत ठेवलं होतं, ते मी टाकलेलं आहे. मिक्स करून घेऊया आणि आता आपण याच्यामध्ये टाकूया जी आपण सुरमई फिशला फ्राय करून घेतली होती ती.
एकदम ऑथेंटिक विलेज स्टाईल मी तुमच्याबरोबर शेअर केलेली आहे रेसिपी सुरमई फिश करीची, जी खूपच टेस्टी तयार होते. नारळाच्या दुधाने आपण ही रेसिपी तयार केलेली आहे, ज्याचा टेस्ट खूप चांगला येतो. तर इथे मी फ्राय केलेली फिश बघा टाकून घेतलेली आहे. हलक्या हाताने आपण इथे मिक्स करून घेऊया, कारण फिश जी आहे ती एकदम ही मऊ असते, तर तुटण्याची शक्यता असते. तरी हलक्या हाताने बघा मी मिक्स करून घेतले आहे. परत 3 ते 4 मिनटं आपण मध्यम आचेवरती या करीला शिजवून घेऊया. आणि आपली एकदम टेस्टी आणि विलेज स्टाईल मातीच्या भांड्यामध्ये तयार झालेली सुरमई फिश करीची रेसिपीचा टेस्ट खूप चांगला येतो, खूप म्हणजे खूप चांगलं येतं. तर तुम्हीही अशाच प्रकारे एकदा जरूर या रेसिपीला ट्राय करा. मातीच्या भांड्यामध्ये, त्याचबरोबर नारळाच्या दुधामध्ये. तर 3 ते 4 मिनटं मी शिजवून घेतलं होतं आणि गॅसची फ्लेम बंद करून घेतलेली होती. त्यानंतर आपण ह्या गरमागरम सुरमई फिश करीला सर्व करून घेऊया. आणि तुम्हीही अशाच प्रकारे एकदा ही सुरमई फिश करी जरूर बनवा. सर्वांना खूप आवडेल आणि खूप टेस्टी ही रेसिपी तयार होते. तुम्हीही घरच्या घरी ही रेसिपी बनवू शकता. तर व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. आणि ही रेसिपी सर्व करा भाताबरोबर.